हे गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी स्वप्नाली स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा कलरफुल नेकलेस. आणि त्यासाठी मी बीड्स घेतलेत, रॅपिंग केलेले. आणि ते बीड्स कसे रॅप करायचे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आणि अजून मी सिल्वर फ्लावर्स चार्म्स घेतलेत, लीफ चार्म्स घेतलेत, जम्परिंग हुक्स, eyepin, सिल्वर बॉल, कॉटन दोरी, जे काही मटेरियल मला लागतं आहे त्याच्या सर्व डिटेलमध्ये मटेरियल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की बघा. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि हो, तुम्ही व्हिडिओ तर बघता पण सबस्क्राईबच करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओत सांगायचं राहिलं, मी इथे कॉटन दोरी घेतली आहे विणण्यासाठी. तर तुम्ही गेअर वायरसुद्धा वापरू शकता, तीही वापरली तरी चालते. मी आत्ता कॉटन दोरी वापरते. अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील, कुठले नेकलेस आवडतील बघायला, तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी तसे व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि मला जे काही आवडतं, जे काही बनवता येतं ते तुमच्याशी शेअर करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आय होप तुम्हालाही माझे व्हिडिओज आवडतील. सो प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. इट्स टोटली फ्री. तर आपला नेकलेस तयार झाला आहे. आणि इट्स सो ब्युटिफुल अँड आय रिअली लाईक इट. मला खूप आवडला आणि मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये खूप छान बनवला आहे. आय होप तुम्हालाही आवडला असेल. आणि थँक्यू सो मच, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल. थँक्यू.